पीसीआई हमेशा एक कदम। पीसीआई न्यूज के आज के एपिसोड में आप सभी दर्शकों का हार्दिक स्वागत है। दक्ष पुलिस मित्र यह नया न्यूज चैनल चालू हुआ है जिसकी ओपनिंग हुई श्री बाऊ साहब अंदरकर साहब के हाथों और दीपक बाऊ सबके के हाथों। उसी अवसर पर मौजूद थे डीएस ग्रुप के श्री शैलेश पांडे जी। आई ज्यादा जानकारी लेते हैं हमारे कैमरे के नजर से कि वहां पर कौन कौन उपस्थित थे।
या ठिकाणी दक्ष पोलीस मित्र न्यूज या नावाने जो चॅनल टीव्ही चॅनल चालू केलेला आहे याचं आज उद्घाटन केलं असं मी जाहीर करतो. वास्तविक पाहता गोरगरीब जनतेवरती समाजामध्ये चाललेल्या अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये ज्या वेळेला न्यूज चॅनल प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया आवाज उठवतो आणि त्या तो जो आवाज आहे तो कुठपर्यंत गुंजला जातो हा सर्वांना माहिती आहे. या ठिकाणी आमचे सर्वसर्वा माझे काय म्हणतात त्याला मुलगा घेवणा सगळ्याच नात्यांनी दीपकजी सपके माझी ओळख पहिल्यांदा थोडीशी सांगतो. मी माझी पोलीस इन्स्पेक्टर LCB पुणे ग्रामीण मी आणि नांगरे पाटील रेव पार्टी अमुक सगळ्या कारवाया सगळा महाराष्ट्र ज्या वेळेला वसंत डावकरे साहेबाला सुद्धा हाऊसमध्ये रडवणारा मी पोलीस इन्स्पेक्टर. पण आत्ता सध्या मी शिवसेनेमध्ये आहे आणि पुढे भावी आपल्याला काय म्हणतात त्याला आमदार आणि मला गृहमंत्री व्हायचं आहे हे कधी कधी सांगू नको म्हणत असतो. पण या ठिकाणी समाजाला दिशा द्यायचं जे काम आहे ते या न्यूज चॅनलच्या मार्फतीनं आणि यंग जनरेशनच्या मार्फतीनं केलं जातं. आज उल्हासनगरमध्ये या ठिकाणी मला येण्याचं सौभाग्य लाभलं. मला दीपकनी म्हटलं यावंच लागेल आणि त्या दृष्टिकोनातनं सिद्धू या ठिकाणी आहेत आमचे सावकार या ठिकाणी आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी समाजामध्ये काम करत असताना दीपकनी हे जे DS ग्रुप किंवा इतर जे संघटन बनवलेले आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये युवा जनरेशनला काही अपप्रवृत्तीपासून चांगल्या ह्याच्यामध्ये आणण्यासाठी हे जे धाडस दाखवलं आहे खरंच मी त्याचं म्हणजे कौतुक करतो. विविध संघटनांच्या माध्यमातनं मग ते वाळू संघटना असतील माताडी संघटना असतील काय म्हणतात गँगवार मुक्त पुणे भयमुक्त पुणे भयमुक्त महाराष्ट्र ही सुद्धा संकल्पना आम्ही पुण्यामध्ये राबवली आणि अनेक युवकांना परिस्थितीनं माणसं काहीतरी ह्याच्यामध्ये गुंतली जातात त्यांना कुठंतरी बाहेर काढायचा प्रयत्न केला गेला पाहिजे. आणि काही मुलं युवक सुधारत असताना त्या ठिकाणी पोलिसांकडून पुढाऱ्यांकडून खोटं नाटक करण्याचा कुठंच कुठंतरी गुंतवण्याचा हा जो प्रकार केला जातो त्याला कुठंतरी शह देण्यासाठी या चॅनलचा आपण उपयोग करावा. वास्तविक काय म्हणतात त्याला जे वास्तव आहे समाजामध्ये चाललेलं आज तुम्हाला सांगतो जे फायनान्स मी माझी ही करायला इथं आलेलो नाही पण फायनान्स कंपन्यांचं बँकांचं पतसंस्थांचं जे कर्ज वसुलीचं थांबवलं ते आपण थांबवलेलं आहे शिवसेनेने बार्शीमध्ये बजाज फायनान्स वगैरे तोडून जाळून टाकलं आम्ही त्यानंतर ते बंद झालं. म्हणजे ह्या प्रकारचं काम या ठिकाणी करण्यासाठी यंग जनरेशन आहे दीपक या ठिकाणी आहे आम्हीसुद्धा आता या ठिकाणी महाराष्ट्रभर या युवा शक्तीला एक आपला जो अनुभव आहे त्या अनुभवाचं कुठंतरी झालर लावून त्यांना समाजामध्ये या ठिकाणी चांगल्या प्रकारची समाजाची सेवा करण्याची संधी या ठिकाणी आपण देण्यासंदर्भामध्ये दीपकजी सपके यांच्याबरोबर या सिद्धूजी यांच्याबरोबर आम्ही पाठीशी आहोत. आपल्याही आमचेही काही चॅनल्स पुण्यामध्ये आहेत ते आज त्यांना येता आलेलं नाही पण याचं कुठंतरी ही करून एकत्रीकरण करून समाजामध्ये चांगलं आपलं प्रतिबिंब ही करण्यासाठी आणि समाजाचं परिवर्तन करण्यासाठी समाजहितासाठी झटायचं काम या ठिकाणी केलं जावं आणि अपप्रवृत्ती जो अन्याय अत्याचार या ठिकाणी चालतो त्याच्याविरुद्ध आवाज उठवताना कधीही घाबरायचं नाही. अहोरात्र आम्ही आपल्याबरोबर आहोत मग ते पोलिसाच्या बाजूने असो कशाच्याही बाजूने असो शासनामध्ये मुख्यमंत्री तरी आता सध्या आमच्या शिवसेनेचे आहेत आणि त्यामुळं आम्ही केव्हाही आपल्याबरोबर आहोत. फक्त या ठिकाणी समाजासाठी काहीतरी आपण देणं लागतो. सदरक्षण आहे खलनिग्रहण आहे हे सज्जनाचं रक्षण दुर्जनाचा विनाश हे या चॅनलचं ब्रीदवाक्य झालं पाहिजे. कारण तुम्ही नाव दिलेलं आहे की या ठिकाणी दक्ष पोलीस मित्र याचाच अर्थ पोलीससुद्धा तुमच्या सहकार्याशिवाय काम करू शकत नाही कारण तुम्ही जर त्यांना सहकार्य केलं तरच तो यशस्वी अधिकारी होऊ शकतो अन्यथा होऊ शकत नाही. हे आम्ही पुणेमध्ये रेव पार्टीच्या माध्यमातून अनेक संघ ह्याच्यामार्फतानं आम्ही पाहिलेलं आहे आणि नांगरे पाटीलांनी आम्ही काम करत असताना अतिशय चांगल्या प्रकारे काम केलं गेलं आणि या माध्यमाचा वापर या ठिकाणी गोरगरीब जनतेच्या सेवेसाठी त्यांचा आवाज उठवण्यासाठी कुणाला या ठिकाणी कुणी जर कुणाला खोटं नाटं फसवलं जाऊ शकेल या दृष्टिकोनातनं तुम्ही सतर्क राहा आम्ही आपल्याबरोबर आहोत एवढंच या ठिकाणी सांगतो. आज जे बोलवलं या ठिकाणी आणि आपण जो मान सन्मान दिला त्याबद्दल मी आपले आभार मानतो. धंदे पाणी काम करा
गुन्हेगारी कडे वळायची काही आवश्यकता नाही. पण शेवटी आता कोणी तुम्हाला परिस्थिती पण काय आलं समोरून तर सोडू पण नका.